नमस्ते. मी श्रुती. आज आपण एक तंगडी बिर्याणी बनवतोय. कसली? एक तंगडी. एक तंगडी कॉन्सेप्ट म्हणजे कोणी विचार केला हा रेसिपी? आज मी सर्च केलं, तू मला जेव्हा सांगितलं ना एक तंगडी आपण बनवणार आहे, मी युट्यूबवर सर्च केलं, मला तर कुठे एक तंगडी बिर्याणी. माझंच नाव आहे ते, म्हणजे माझं म्हणजे इथंच नाव आहे एक तंगडी. नाही, एक तंगडी असंच मला त्या दिवशी विचारलेलंच ना, आणखी काय बनवता येतं वेगळं पाहिजे, सो मी बोलली एक तंगडी बिर्याणी येते. त्यावरून म्हणजे त्यावेळेस तू डिसाईड केलं नाव? हा, असं एक तंगडी. तंगडी एक तंगडी मस्त आहे एकदम. मस्त वाटतं पण एक तंगडी. नावाने चालेल रेसिपी. आधी 1 कप तांदूळ घेऊ, धुवून घेऊ. आधी आपण वांगी कापून घेऊ. तर चार असे भाग करायचे. बघून घ्यायचं किडबीट आहे का. बरोबर, साफ करून घ्यायची व्यवस्थित. इथे मी भात शिजायला पाणी ठेवलंय आणि इथे मी 1.5 कप तांदूळ घेतले. वांगी कापून घेतलेत. आता आपण त्याला वांगी तू अशी वांगी भरतात ना तशी भरतात तशी कापायची. तशी चेक पण करून घेतली ना. कीड बसली तर नाही घ्यायची आणि वांग्याचे वरती मोठे काटे असतील तर ते काढून घ्यायचे. आता आपण आधी दही घेऊ. अर्धा वाटी दही घेतलाय, म्हणजे पाव कप पाव कप दही घेतलाय. त्याच्यात आलं लसणाची पेस्ट, 1.5 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा बिर्याणी मसाला, 5 चमचा मीठ. आधी ढवळून घेऊ, नाहीतर मग ते सगळ्या वांग्यांना लागत नाही. हा, सर्व मसाले मिक्स करून आधीच मिक्स करून घ्यायचे. वांग्याला हे मिश्रण लावून घेऊ. अश्रुती उदास काय तू? नाही रे, मी कशाला उदास असू. नाही उदास, हातानेच लावते. आतमध्ये पर्यंत असं भरायचं त्याला, म्हणजे त्याला वांग्याला मॅरिनेट करते. आता तू पहिल्यांदा तुझा व्हिडिओ बघितलास ना, तेव्हा तुला काय वाटला? काय वाटलं, खूप भारी वाटलं. मी कधी विचार केलेला की असं मी काय करीन, आणि तुमच्यासोबत ते पण. म्हणजे आपण ज्यांना असं टीव्हीला किंवा मोबाईलला बघतो त्यांना सोबत. पप्पा मम्मी तर खूपच खुश. माझी मम्मी तर सगळीकडे सोसायटीमध्ये आमच्या सगळ्यांना सांगते. मिठाई वाटली की नाही? मग काल तर जिलेबी आणली, दिली, खाल्ली. हे वांग्याला मसाला लावून घेतलाय. याला कमीत कमी अर्धा तास ठेवायचा, झाकून ठेवू. अर्धा तास. पाणी उकळलंय, आता आपण त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालू आणि हे थोडे मसाले, 1 तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, 1 वेलची, 2 लवंग आणि 4-5 मिरी आणि 1 चमचा तेल. पाण्याला उकळी आली आहे, आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊ. हे आपले 1.5 कप तांदूळ आहेत ना. आता हे ग्रेव्हीसाठी मी 15-20 काजू घेतले. तुम्ही काजू नाही घेतले तरी चालतील. काजूच्या ऐवजी म्हणजे आपल्या पावींचं सुकं खोबरं किंवा एवढेच शेंगदाणे घेतले तरी चालतात. ही काजूची आपण पेस्ट बनवून घेतली. आता बिर्याणीसाठी आपण कांदा तळून घेऊ. कांदे किती घेतले? कांदा आपण 1 मोठा कांदा घ्यायचा किंवा मीडियम साईजचे 2 घ्यायचे. चिरून घेतलाय. हा, चिरून मोठी काप करून घ्यायचे. आता आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेऊ. तिकडे आपला कांदा लाल व्हायला आलाय ना. लाल व्हायला आलाय, पसरून ठेव. आणि तू काय करते? हे तेजपत्त्याचं पान काढते पहिलं भातातलं, म्हणजे गरम मसाला काढून टाकते, खडा मसाला. खडा मसाला. भात घालून घेते. भात आपला 80% चांगला शिजलाय, चाळणीमध्ये काढून घेते. आता आपला कांदा फ्राय झालाय, आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण फोडणीसाठी आधी तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरा टाकून घेऊ. अर्धा चमचा जिरा घेतलाय. मी एकदम साधी सोपी बिर्याणी बनवते, सरळ वेणी, म्हणजे काय उलट झंझट नाही. आता आपण कांदा टाकून घेऊ. कांदा आपला आता चांगला फ्राय झालाय. आता आपण त्याच्यात टोमॅटो घालून घेऊ. 2 टोमॅटो आहेत. 2 टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे. आता आपण थोडं मीठ टाकून घ्यायचं, एकदम थोडासा टाकलाय दिली. एक साईडला करून झाकण मारून घेऊ. तू का बोली झाकण मारू? झाकण मारून घेऊ.
3 मिनिटं झाली आहेत. आपलं फ्राय झालंय चांगलं टोमॅटो आणि कांदा. हम्म. आता त्याच्यामध्ये तू हे टाकतेस ना आता मॅरिनेट केलेली वांगी टाकते. आता किती डार्क आणि किती मस्त वाटतंय ना ते. आणि सुगंध बघ कसा आलाय मस्त एकदम. आता चांगले ढवळून घ्यायचे आहेत ना. हो म्हणजे झाकण ठेवून 2 मिनिटं शिजलं. 5 गॅसवर. हा 5. इथे आपली 3-4 मिनिटं झाली आहेत. कलर मस्त आलाय, छान आलाय कलर. आता परत इथे श्रुतीने 2 मिनिटं ढवळून घेतलेलं आहे. हा वांगी शिजवून घेतले. आता त्याच्यामध्ये काजूची ग्रेव्ही टाकते. म्हणजे बिर्याणी आहे ना सुकी सुकी नाही होणार. बिर्याणी पुलाव कधी सुका नाही झाला पाहिजे. नाही तर मग परत रस्ता घ्यायला लागेल वरून कसला तरी. काय घ्यायला लागेल? रस्सा. रस्सा. आता त्याच्यामध्ये 1 कप पाणी टाकलंय. आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊ. आता 5 मिनिट झाकण लावून वांगी शिजवून घेऊ. आता 5 मिनिटं झाली आहेत. 5 मिनिटामध्ये एकदा मी ढवळून घेतलेलं. एकदा ढवळून घ्यायचं, नाही तर मग मसाला खाली लागू शकतो. आता इथे आपली वांगी चांगली शिजली आहे, ग्रेव्ही पण शिजली आहे. आता आपण त्याच्यावर भाताची लेअर लावू. गॅस बारीक करून घ्यायचा. अर्धा भात टाकलाय. त्याच्यावर तळलेला कांदा, कोथिंबीर, आता पुदिना टाक. पुदिना टाकते. उरलेला भात टाक. त्याच्यात 1 चमचा तूप टाकू. हा ऑर्गॅनिक कलर. आता एकदम बारीक गॅसवर 5 मिनिटाला वाफ लावून घेऊ. आता आपली 5 मिनिटं झाली आहे. गॅस बंद करून घेऊ. आपली 1 तांदूळची बिर्याणी रेडी आहे. 1 तांदळीची बिर्याणी. वापर मस्त. अरे वा. चला आता सर्व करा लगेच. गरम गरम. एक्साइटमेंट काढून घेऊ. तंगडी कशी येते बघ. तर रेसिपी एकदम रेडी आपली. वाव. 1 तंगडी. हे बघा तंगडी वरती आली. 1 तांदळीची बिर्याणी. तंगडी. ही तंगडी का? रेसिपी एकदम भारी वाटते ना. कोणी बनवली? श्रुतीने बनवली. 1 तांदळीची बिर्याणी. श्रुतीचा बॅनर लावूया आपण. 1 तंगडी श्रुती बिर्याणी. एक तंगडीची बिर्याणी. आता आपली 1 तंगडी बिर्याणी रेडी आहे. टेस्ट करून दाखव. तंगडी वरती आलीच आहे बरोबर. तंगडी. तर इथे बघा आपली 1 तंगडी बिर्याणी एकदम रेडी आहे. 1 तंगडी नावच किती भारी आहे ना. 1 तंगडी. बघा तंगडी झाली तंगडी. लंगडी तंगडी. ठीक आहे. आता आपण टेस्ट करूया. पण ह्याच्या अगोदर ना मला श्रुतीने काहीतरी एक पॉइंट सांगितलं, म्हणजे एक गोष्ट सांगितली. काय सांगितलीस तू आता ह्याच्या अगोदर? ही तू टेस्टिंग करतोस ना. आता मी टेस्टिंग करतो ना आपल्या चॅनलवर. तर माझे फ्रेंड्स बोलतात की तू त्यालाच का दिली टेस्टिंग करायला, आम्हाला का नाही बोलवलं किंवा आमच्या सोबत का नाही बनवली. असं म्हणजे त्यांना काही समजलं ना की काय. म्हणजे जे नवीन आहेत ना, ज्यांनी नाही चॅनल बघितलं, त्यांना असं वाटलं की मी ह्यालाच दिली फक्त बनवून. हा कुठला फ्रेंड आहे, आम्हाला का नाही बोलवलं. हा कुठला नवीन फ्रेंड असं विचारत होते. त्यांना कॉन्सेप्टच नाही माहिती की काय चालू हे आहे. काय. हा बरोबर बरोबर. हा हा माहित नव्हतं. म्हणजे तू लास्टला का खाऊन दाखवतोय असं. चांगलं ना आपल्याला नवीन नवीन सबस्क्रायबर हा बघतो. मग मी बोलली पहिल्याचे व्हिडिओ बघा त्याचे. बिर्याणी म्हटलं की तोंडाला पाणी सुटतो. खायच्या अगोदर सुटते इकडे पाणी. चला आपण टेस्ट करूया. श्रुती तू पण ये चल. आता तुम्ही म्हणाल मी खात नाही, माझा उपवास आहे सोमवार. काय बाबा किती उपवास असतात. माझे पण उपवास मम्मीनेच पकडले. रेडी. चला. ग्रेव्ही पण मस्त झाली आणि सुका सुका नाही झालाय भात, एकदम मस्त झालाय. खातो आम्ही, मम्मी सांगते टेस्टिंग. मी सांगते पण तुम्ही चवीला सांगा कसं झालंय तो. बघा किती भारी दिसते. अशी रेसिपी ह्याच प्रोसेसने तुम्ही सुद्धा बनवा आणि बनवल्यानंतर सांगा की 1 तंगडी कशी झाली. 1 तंगडी बिर्याणी श्रुतीची. आणि अशी तुम्ही पण म्हणजे करून बघा श्रुतीची बिर्याणी.
श्रुतीची बिर्याणी श्रुतीने बनवलेली. श्रुतीची रेसिपी झाली ना. अभि जाणून बघून असं म्हणजे श्रुतीची. ठीक आहे, मग अशी बनवून बघा आणि कमेंट करा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब आणि बेल आयकॉन वाजवा. आणि श्रुती किती छोटी आहे ना, किती छोट्या मोठ्या रेसिपी बनवते. चला, तुम्हाला सर्वांना थँक्यू आणि आपल्यातर्फे श्रुतीला पण थँक्यू, एवढी चांगली बिर्याणी बनवली. श्रुतीच्या फ्रेंड्सना पण सर्वांना थँक्यू. आमचे व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण शिका करायला.